नमस्कार मित्रांनो, मी वंडुशा गायकवाड। मित्रांनो, तुम्ही तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीचा आधार कार्डचा पत्ता बदली करू शकता, कोणतेही कागदपत्र अपलोड न करता। फक्त कंडिशन हीच आहे की जर तुम्हाला तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीचा आधार कार्डचा पत्ता बदली करायचा आहे तर कमीत कमी घरातील एका व्यक्तीचा पत्ता हा बरोबर असणं गरजेचं आहे। तर ज्या व्यक्तीचा पत्ता बरोबर आहे त्या व्यक्तीचा आधार कार्डचा पत्ता आपण जे इतर व्यक्ती आहेत त्यांच्या आधार कार्ड मध्ये कॉपी पेस्ट करू शकतो। याला HOF बेस ऍड्रेस चेंज असं म्हणतात। आधार कार्डच्या वेबसाईट वरती गेल्यानंतर दोन प्रकारे ऍड्रेस चेंज करता येतो, एक डॉक्युमेंट वापरून आणि एक HOF बेस पद्धतीने। HOF बेस पद्धतीमध्ये सुद्धा अगोदर डॉक्युमेंट अपलोड करावं लागायचं, त्यासाठी आमच्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ उपलब्ध आहे। पण आता कोणतेही डॉक्युमेंट अपलोड करावे लागत नाही, फक्त आधार कार्डचा पत्ता बदली करण्याकरिता दोन्ही आधार कार्ड मध्ये म्हणजे ज्यांच्या आधार कार्ड मधला पत्ता बदली करायचा आहे आणि ज्यांच्या आधार कार्ड मधला पत्ता कॉपी पेस्ट करायचा आहे अशा दोन्ही आधार कार्ड मध्ये मोबाईल नंबर लिंक असणं तेवढं गरजेचं आहे। त्या मोबाईल नंबर्स वरती OTP येतात, OTP टाकायचे असतात आणि आपल्याला ही प्रोसेस करायची असते। कोणत्याही आधार सेंटरला वगैरे जाण्याची गरज नाही, तुम्ही घर बसल्या मोबाईलने ही प्रोसेस करू शकता। परंतु मी आता मोबाईल वरती तुम्हाला दाखवणार नाहीये, कारण मोबाईल वरती दाखवलं तर खूप छोटं दिसतं, म्हणून मी तुम्हाला डायरेक्टली कॉम्प्युटरवरती दाखवतो की कशा प्रकारे तुम्ही घर बसल्या घरातील कोणत्याही व्यक्तीचा पत्ता बदली करू शकता। तर चला मग कॉम्प्युटरवरती बघूया कशा प्रकारे प्रोसेस करायची ते। चला व्हिडिओला सुरुवात करूया। सर्वात आधी कोणताही ब्राउझर ओपन करून घ्यायचा आहे, त्यानंतर ॲड्रेस बार मध्ये लिहायचं आहे uidai.gov.in आणि एंटर करायचं आहे। त्यानंतर इकडे इंग्लिशवरती क्लिक करायचं आहे। नंतर इकडे माय आधारचं हे जे ऑप्शन आहे इकडे कर्सर घेऊन यायचं आहे आणि आधार अपडेट हिस्ट्री यावरती क्लिक करायचं आहे। इथे क्लिक केल्यानंतर लॉग इन करण्यासाठी ऑप्शन येईल, इकडे लॉग इनवरती क्लिक करायचं आहे। लॉग इनवर क्लिक केल्यानंतर सर्वात आधी इथे एंटर आधार नंबरमध्ये त्यांचा आधार कार्ड नंबर एंटर करायचा आहे ज्यांचा आपल्याला पत्ता बदली करायचा आहे आणि खाली कॅपचा जो बाजूला दिलेला आहे तो तसाच्या तसा टाकून घ्यायचा आहे। त्यानंतर लॉग इन विथ OTP वर क्लिक करायचं आहे। OTP आधार रजिस्टर मोबाईलवरती येणार आहे, तो OTP इथे टाकून घ्यायचा आहे आणि मग इथे लॉग इनवरती क्लिक करायचं आहे। लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर इकडे ॲड्रेस अपडेट यावरती क्लिक करायचं आहे। इथे क्लिक केल्यानंतर फॅमिली मेंबर बेस ॲड्रेस अपडेट यावरती क्लिक करायचं आहे। इकडे क्लिक करून झाले की असं स्क्रोल करून खाली यायचं आहे आणि इकडे बघा डिटेल्स ऑफ फॅमिली मेंबर रिक्वायर फॉर अपडेट। आता इथे जे कोणी HOF असतील घरामध्ये म्हणजे ज्यांच्या आधार कार्डमधला पत्ता आपण कॉपी करत आहोत त्यांचा आधार नंबर इथे टाकायचा आहे। आता मी जे करत आहे ते वाईफच्या आधार कार्डमधला पत्ता बदली करत आहे हजबंडच्या आधार कार्डने, तर मी इकडे हजबंडचा आधार नंबर टाकून घेणार आहे। तर इथे जे पण HOF असतील त्यांचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे। त्यानंतर सिलेक्ट फॅमिली मेंबर्स रिलेशन विथ ॲप्लिकंट, इथे रिलेशन सिलेक्ट करायचं आहे, जसं मी इथे स्पाऊस सिलेक्ट करून घेतलं। त्यानंतर इकडे खाली लीगल स्टेटमेंटचा हा जो गोल दिसतो आहे या गोलमध्ये असं क्लिक करायचं आहे। जसं तुम्ही क्लिक कराल ॲक्सेप्टचा ऑप्शन येईल, सेल्फ डिक्लेरेशन बाय अन आधार नंबर होल्डर असं इथे ॲक्सेप्टवरती क्लिक करायचं आहे। नंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे। आय हिअर बाय कन्फर्म दॅट आय हॅव रीड अँड अंडरस्टँड द पेमेंट या ज्या गोलमध्ये पुन्हा इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे क्लिक करून आणि मग इथे ऑप्शन आहेत पेमेंट करण्यासाठी, रोजर पे, पेयूबीज, जे काही ऑप्शन तुम्हाला निवडायचं असेल ते निवडायचं आहे आणि मग पेमेंट करायचं आहे। जसं की मी इथे रोजर पे निवडलं, त्यानंतर मेक पेमेंटवरती क्लिक करायचं आहे। मेक पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं पेमेंटचा पेज ओपन होणार आहे। इथे शो QR वरती क्लिक करायचं आहे। शो QR वरती क्लिक केल्यानंतर कंटिन्यू टू पे वरती क्लिक करायचं आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला QR शो होऊन जाईल। या QR कोडला तुमच्याकडे जे काही ॲप्लिकेशन असेल, ॲप्लिकेशनचे चित्र बघा इकडे बाजूला दिलेले आहेत, त्या ॲप्लिकेशनने स्कॅन करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला पेमेंट करून घ्यायचं आहे। पेमेंट किती आहे तर तुम्ही इकडे बाजूला पाहू शकता, 75 रुपयाचं पेमेंट आहे। तर चला मी हे पेमेंट फटाफट करून घेतो। तर पेमेंट मी केलेलं आहे, इथे थोडा वेळ वाट पाहायची आहे जोपर्यंत पेमेंट कन्फर्म होत आहे। बघा लिहून आलं इकडे पेमेंट सक्सेसफुल वरती आणि इकडे एक पावती जनरेट झालेली आहे। डाउनलोड ॲक्नॉलेजमेंटचं इकडे
इथे डाउनलोड ॲक्नॉलेजमेंटचं ऑप्शन आलेलं आहे, परंतु ही ॲक्नॉलेजमेंट डाउनलोड करायची गरज नाही आहे आपल्याला. आता इकडे पहा, इथे हा जो आपला वरती फोटो असतो लॉग इन केल्यानंतर जो दिसतो, इथे खाली SRN नंबर असतो. हा SRN नंबर तुम्हाला लिहून घ्यायचा आहे. हा SRN नंबर आपल्याला SMS द्वारे सुद्धा मिळतो. मोबाईलमध्ये SMS आलेला असतो लगेच. कधीकधी टेक्निकल इश्यूमुळे SMSचा प्रॉब्लेम असू शकतो, म्हणून हा जो SRN नंबर वरती दिलेला असतो तो पूर्ण आपल्याला लिहून घ्यायचा असतो. त्यानंतर इकडे फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि याला लॉग आउट करायचं आहे. लॉग आउट झाल्यानंतर पुन्हा इथे लॉग इनवरती क्लिक करायचं आहे आणि आता इकडे पुन्हा आधार नंबर टाकून लॉग इन करायचं आहे. पण यावेळेस आपल्याला HOFचा आधार नंबर टाकायचा आहे, म्हणजे ज्यांच्या आधार कार्डमधला पत्ता आपल्याला आधीच्या आधार कार्डमध्ये कॉपी करायचा आहे. तर इथं HOF आधार नंबर टाकून घ्यायचा आहे, कॅप्चा टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन विथ OTPवर क्लिक करायचं आहे. आलेला OTP इथे एंटर OTPमध्ये पुन्हा टाकून पुन्हा लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक झालं की अशा प्रकारे पेज येणार आहे. त्यानंतर असं स्क्रोल करून खाली यायचं आहे आणि इथे सगळ्यात खाली बघा फॅमिली मेंबर रिक्वेस्ट यावरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर एंटर SRN असं लिहून येणार आहे. इथे क्लिक करायचं आहे आणि इकडे तुम्ही जो नंबर इथे फोटोच्या खाली आला होता अगोदर, तो SRN नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. बघा इथे एसनी सुरुवात होत आहे, बाय डिफॉल्ट एस दिसतोय. तर इकडे पूर्ण तो नंबर टाकून घ्यायचा आहे जो तुम्ही लिहून घेतला होता. आणि पूर्ण नंबर लिहून झाल्याच्या नंतर फक्त साईटला क्लिक करायचं आहे. साईटला जसं तुम्ही क्लिक करता तर अशा प्रकारे दिसेल, अशा प्रकारे मेसेज आलेला असेल. इथे पुन्हा लीगल स्टेटमेंटवरती क्लिक करायचं आहे, पुन्हा ॲक्सेप्टवरती क्लिक करायचं आहे आणि पुन्हा इथे खालती ॲक्सेप्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि इथे कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे मेसेज दिसेल, यू हॅव ॲक्सेप्टेड द रिक्वेस्ट ॲज अ फॅमिली मेंबर शेअरिंग युअर ॲड्रेस. इकडली प्रोसेस झालेली आहे. आता पुन्हा इथून फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि हे सुद्धा लॉग आउट करून घ्यायचं आहे. आता पुन्हा लॉग इनवरती क्लिक करायचं आहे आणि इथे पुन्हा ज्यांचा आधार कार्डमध्ये पत्ता बदली करायचा होता त्यांचा पुन्हा लॉग इन करून घ्यायचा आहे, जे सर्वात आधी सुरुवातीला केलं होतं. तर तो आधार नंबर इथे टाकून घ्यायचा आहे, पुन्हा कॅप्चा टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन विथ OTPवर क्लिक करायचं आहे. OTP आलेला टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारचा पेज दिसेल. आता इकडे बघा खालती फॅमिली मेंबर बेस आधार अपडेट हे जे लिहून आलेलं आहे, इथे जो राईटचा चिन्ह आहे यावरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा SRN नंबर दिसेल सगळ्यात वरती आणि इकडे आजची तारीख दिसेल ज्या दिवशी तुम्ही ही प्रोसेस केली आहे. इकडे बघा तारीख पाहू शकता. इथे हा जो SRN नंबर आहे ना, इकडे हे जे 3 डॉट दिसत आहेत उभ्या व्हॅलिडेशनच्या पुढे, या 3 डॉटवरती जसं तुम्ही कर्सर घेऊन जाता इकडे डाउनलोड ॲक्नॉलेजमेंट खाली बघा लिहून आलेलं आहे, यावरती क्लिक करायचं आहे. असं 3 डॉटवरती क्लिक केल्यानंतर इथे डाउनलोड ॲक्नॉलेजमेंटवरती असा कर्सर घेऊन यायचा आहे, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमची जी पावती आहे ती डाउनलोड झालेली असेल. याला तुम्ही मॅक्सिमाइज करून पाहाल तर तुम्हाला इथे दिसेल. इथे सर्वात खाली अपडेट रिक्वेस्ट डिटेल्स, इथे एक्झिस्टिंगमध्ये तुम्हाला जुना ॲड्रेस दिसेल आणि करेक्टेड / चेंज टूमध्ये नवीन ॲड्रेस दिसेल. तर ही तुमची पावती आहे. पावती तुम्हाला सांभाळून ठेवायची असते. तसा हे अपडेट होण्यासाठी ऑफिशियल टाईम जो आहे तो 30 दिवसाचा असतो, परंतु हे 24 ते 48 तासामध्येच अपडेट होऊन जातं. तुम्ही 48 तासानंतर लॉग इन करून पुन्हा बघू शकता ज्यांचा पत्ता बदली केलेला आहे त्यांचा, तर तुम्हाला तो ॲड्रेस चेंज झालेला दिसेल. ते कसं बघायचं, तर समजा हे ऑलरेडी लॉग इन आहे. तुम्ही जेव्हा 2 दिवसानंतर म्हणजे 48 तासानंतर लॉग इन कराल तेव्हा इथे फोटोवरती क्लिक करायचं असतं फक्त. तर तुम्हाला अगोदर फ्रंट दिसतं आधार कार्डची फ्रंट साईड आणि नंतर पुन्हा इथे क्लिक केल्यानंतर बॅक साईड दिसते, तिकडे तुम्हाला चेंज झालेला पत्ता दिसेल. तेव्हा तुम्ही मग इकडे डाउनलोड आधारवरती क्लिक करून तुमचं आधार कार्ड डाउनलोड करू शकता. जसं इथे क्लिक कराल इथे डाउनलोड आधारवरती क्लिक करायचं असतं. ते क्लिक केल्यानंतर जी PDF डाउनलोड होते त्याचा पासवर्ड असतं तुमच्या नावाचे पहिले 4 अक्षरं कॅपिटलमध्ये आणि सोबत तुमचं जन्माचं वर्ष कंबाईनमध्ये. तर अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने आणि अगदी 2 मिनिटात तुम्ही HOF बेस पद्धतीने कोणतंही कागदपत्र अपलोड न करता घरातील कोणत्याही नातेवाईकाचा पत्ता बदलू करू शकता. तर मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत या व्हिडिओला शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब करण्यासाठी पैसे तर लागत नाहीत. तर भेटूया अशाच महत्त्वपूर्ण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.